आणि की कुठे होईल असा मका नका त्याचा सांभाळ केला देखून हा माझ्या बाळाच्या घरात राहतो मका जाय माझ्या खाजानी जीविताना बरे नेसले बरे माझे भांगरान बोललेले आणि माझे जीवित सुखान चाललेले Hello everybody. May I come in? म्हणजे तू किती मागस होता आवय हे आवते इंग्लिश कोणा दिसता मुझे तुमगे घरा भितर येल्या जाता अगो तू पहिलेच माझ्या घरात भितर सोडला आणि पहिलेच भितर त्या पण भितर येऊन काय एक सांगो बघा तू आमच्या घरात किती खायले रे हांव हिंग किता येते तू कित्या पडा तू ऑलरेडी काजर कोण दिल नको आणि एक सांगो तू के गोवा चिचोड नको जाल्यार कित कोतो बावा के घरा पिड्या कचायला रस्तात बाय लुची ए या तुम्ही नाका म्हटला तूक लागला आई तुझ नाव कळा आई मी तू तुके जाला इंडियन को माका दिसले तुम्ही नाकाच म्हटला म्हणून आई तू पळाला ते एक सांगो किती भाव मी हा असं पण माझा भाव तू का किती काय तो भितर असा सध्या हांव येलो सो तेगेन मुगे सेटिंग जात काय मग चोपा तुका आमगे सेटिंग माझा भाव तुझे असले चुडा केअर करता आणि माझा भाव तुझे लागेल काजर जातलो हा गो तो तुझे असल्याचे केअर करीना आणि माका किती जाय तुझे असले चुडा माझ्या घराची उनी करू मोज असलो बेला तू कित म्हणो सोदीत को लुक एट मी मॅन सी मी ब्यूटी इन द फ्रंट ब्यूटी एट द बैक एंड एवरीवेयर प्रिटी एक सांगो तुगे मोठी राहा आणि तुगे जाणटे सास पाय हा नको आणि जाल्यार? ती नोडन हा नको माहिती नको. के सेवा करपा स्वाते तू हिंग भात हिंग हा भागे घरा उजगा नको रस्तात बाय हे तुम्ही नाका म्हटला तुझ नाव कळा तू सगळे आईने तू किती लाईन लेको दिसले माका तुझ्या परतही नाकाच म्हटला म्हणून आई तू पळा ना गो तुझ्या सामान झाले जाल्यार गेल्यार जा मोना जाऊन राहिला आवाज ना जाते कोण इफ यू हॅव देन टच माय बॉडी अहो सोस बघ ना तुझे तू किती मागस होता आय साहेबा या मोड्या इंग्लिश कोणा दिसता ऑर्डर नेसोनू पावता मुंचे तुका कापसता जाल्यार म्हाका हात लायन दाखय हा गो हांवें तुका हात लायलो जाल्यार तू हाने रोशो कशे धोलतेले आर यू कॉमेडी मी मुंचे तुमगे फकाण कोता बाये दिसतेस ना ते सोपा गडे हांव बारीक दिसतोले चढलाय तुया मसलचू बरे स्ट्रॉंग आहा हांव तेश कोन जाल्यार तुझे वाचन कर बाय बरे वयता रोज पण तुका एक सांगता कितें गो? एक दीस येतो देवचार आणि खोटो संसार पुरो कर तुझे वाचन कर रोज पहिले एकूचाय हांव जे कितें करता ते चिंतनेच करता हाय माझ्या सुसेपासून पिढ्यात केलं माझे गोरकाराचे घर सोडून हा माझ्या भावाच्या घरात रावता भावाच्या घरात गेलं तू आयलो आणि सोबत थांबता वसो अगो तुझे तापाचो असो गावचो लोक माझ्या तोंडार मारता तू गावाच्या घर सोडून भावाच्या घरात रावताय म्हणून अगो आईबी तू का समज भावाच्या घरात रावत जास जाल्यार काजारांनी कित्याक सांगले अरे हा माझ्या भावाच्या घरात रावले जाल्यार हे लोकांचे डोळे कित्याक फुटता आणि माझ्या भावा हांव सदांच लोकें राव किवूक ना म्हजो गोरकार आयलो म्हणटोच हांव माझ्या घरात परत येतलें आईबी चड जाल्यार तुजे लोक ना तर हांव कोण कितें करतलो तो